नमस्कार, मी दीपाली बागवे. मायलेकी यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. श्रावण महिना संपल्या म्हटल्यावरच आपण आता नॉनव्हेज खायला सुरुवात केलीच आहे. मग आज मी तुम्हाला दाखवणार आहे मालवणी पद्धतीचा कोळंबी मसाला. चमचा मालवणी तेल, कोथिंबीर, दोन चमचे मालवणी मसाला, बटाटा आणि कोळंबी टाकून घ्यायची.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.